व्यसनमुक्त युवक संघाच्या प्रतापी संस्कार सोहळ्याची देशभक्तीपर गीताने सुरुवात। वेल्हे या ठिकाणी तोरणा किल्ल्याच्या पायथ्याशी संतवीर युवकमित्र गुरुवर्य बंडातात्या कराडकर यांच्या मार्गदर्शनाखाली व्यसनमुक्त युवक संघाचा प्रतापी संस्कार सोहळा पार पडत आहे। या ठिकाणी अनेक थोर महात्म्यांची मार्गदर्शन, त्याचबरोबर महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकारांची कीर्तन या माध्यमातून युवकांना सुसंस्कारित बनवलं जातं। व्यसनमुक्ती, राष्ट्रभक्ती आणि युवाशक्ती या त्रिसूत्रीतून या ठिकाणी तरुणांना प्रेरित करून वर्षभर समाजामध्ये तळागाळापर्यंत जाऊन कसं काम करावं आणि देशाचा एक सुजाण नागरिक म्हणून कसं जगावं याचा बीजमंत्र दिला जातो। आई तुझ्या पुढेही माझी रथागशाला, जेव्हा तुझ्यामुळे या जन्मास अर्थ आला।